स्वागत करूया अशा एका टीमचं जी सातत्यपूर्ण उत्तम कामगिरी करत आले आणि या राऊंड मध्ये सुद्धा आपण ती अपेक्षा त्यांच्याकडून ठेवूया आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया नारंगी फॉल्कन्स ट्रिपल एक्सचं. टाळ्या वाजत राहायला पाहिजे. प्रोच अपयश पण क्षितिजोत्सव आमचा मानाचा आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आमची धमक आम्हाला दाखवायची आहे असं मंगेश म्हटला होता. आशुतोष पाटील आणि रोहित पाटील यांचा हात पाठीवरती आहे आणि आज ज्या संघाला रिप्रेझेंट करतायत त्या संघाच्या दोन्ही ओनरचा खूप विश्वास या टीम वरती आहे. कारण त्यांनी या सगळ्यांची 8-8-8 करत असताना गाठ बांधली आहे. नारंगी फॉल्कन्स तयार आहात ना? 2 विजय लगातार आहेत. तिसऱ्या विजयासाठी जी तयारी आहे तर जोश कसा आहे? मी आता उलट बोललो मग तुमचा जोश कमी वाटला. हाऊज द जोश? विश यू ऑल द बेस्ट.